आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। सावंतवाडी नगर परिषद महिला व बाल कल्याण समितीकडून जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। यावेळी पाककला स्पर्धा, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार, स्वसंरक्षण मार्गदर्शन, फनी गेम्स आदींसह विविध उपक्रम राबवण्यात आले। मॅडम या महिला आहेत आणि आमच्या 10 नगरसेविका पण महिला आणि आम्ही 10 पुरुष, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी महिलांना 50% वाटा दिला। आपण कुठल्याही बँकेत गेला असाल किंवा कुठल्याही ऑफिसमध्ये गेला असाल तर आपल्याला महिला दिसतातच। त्यामुळे देशामध्ये महिलांचा सन्मान हा 100% होत असतो। महिलांना प्रत्येक क्षेत्रात पुढे जाण्यासाठी पुरुष मदत करत असतो आणि त्या सक्षम असतात। आजच्या महिला खूप शिकलेल्या असतात आणि विचारवंत असतात, त्यामुळे महिलांचा सन्मान झालाच पाहिजे आणि सर्व ठिकाणी महिलांचा सन्मान होत असतो। काही घटना अप्रिय घडत असतात पण त्याला काही पर्याय नसतो, हे असं होत असतं। कारण भारत हा 140 कोटी देशात लोकसंख्येचा देश आहे, त्याच्यामुळे असं काही गोष्टी घडत असतात। पण आपण त्या गोष्टी कमी करण्यासाठी आपण सर्वांनी जर प्रयत्न केले तर ते 100% कमी होतात। आणि आजच्या या महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त मला या ठिकाणी नगरपालिकेने असू दे किंवा आमच्या सभापती मॅडम बालेकर मॅडमनी या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल त्यांचा मी खूप आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो। व्यासपीठावरील सर्व महिलांना पण शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। हो ना, आमच्या नगरपालिकेत 50%पेक्षा जास्त महिला म्हणजे आरक्षणाच्या पलीकडे आमच्या महिला आहेत। सावंतवाडीच्या नगराध्यक्षा या आदरणीय सौ श्रद्धा रक्कम सावंत भोसले या सुद्धा महिला आहेत। आजच्या या महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व महिलांना या ठिकाणी सांगू इच्छितो की फक्त एक दिवस हा महिला दिन साजरा करून उपयोगाचा नाही, 365 दिवस आपण त्यांचा आदर केला पाहिजे। आम्ही सर्वजण आई, बहीण, मुलगी यांचा आदर करत असतो। मुलीला तर आम्ही म्हणजे बाप हे रागाने बोलत असतात। काही मुलींना वाटत असतं की आपला वडील आपल्यासाठी किती त्रासदायक आहे। कारण मुली तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पाटील मॅडमने जसं सांगितलं की रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत मुली फिरत असतात। त्यांचं म्हणणं बरोबर आहे की सावंतवाडीत मुली ह्या किती सुरक्षित आहेत याचं एक जिवंत उदाहरण आहे। परंतु आजच्या काळात त्याने सुद्धा किती फायदा घ्यायचा हेही त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे। या निमित्ताने मी सर्व महिलांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो।